सबस्क्राईब करा आशाची रसोई आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका। नमस्कार, आशाच्या रसोईमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण मस्तपैकी चुलीवरचं मच्छीचं कालवण बघणार आहोत। तर त्यासाठी आपण ही अर्धा किलो खुपा मच्छी घेतली, बारीक पीस करून स्वच्छ धुवून घेतली। हे वाटण घेतले कांदा खोबऱ्याचं, आणि हे वाटण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की तुम्ही बघा। लसूण 4-5 पाकळ्या, तेल, कांदा लसूण मसाला, मीठ, कोकम, मिरची पावडर आणि धना पावडर, आणि पाणी लागणार आहे आपल्याला। तर आता आपण चुलीकडे जाऊया। जाळ चांगलं लावायचं आहे आपल्याला चुलीला। कढई तापवून घ्यायची चांगली। कढई तापली आपली, तेल टाकायचं आपल्याला। चुलीवरचं कालवण छान लागतं, चवीला मस्तपैकी लागतं। लसूण पाकळ्या टाकायचे, या लसूण पाकळ्या आपल्याला लाल करून घ्यायचे तेलामध्ये। तर लसूण लाल झाली छान। आता आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे, वाटण। पावडर मसाले पण टाकायचे। छान तेलात परतून घ्यायचं आपल्याला। जाळ तर मस्त लागलं आपल्या चुलीला। गॅसपेक्षा बघा याला चव वेगळीच लागते चुलीवरच्या जेवणाची। आता आपल्याला मच्छी टाकून घ्यायची। मच्छी टाकल्यानंतर सावकाश हलवायची जरा। 2 मिनटं आपल्याला असं परतून घ्यायचं तेलामध्ये। मच्छी आपण छान भाजून घेतली तेलात मसाल्यामध्ये। आता पाणी टाकायचं, पाणी जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच टाकायचं। हे थोडंसं आपण पातळ कालवण करतोय। आता हे जाळ व्यवस्थित लावून 7 ते 8 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचे। चला आपण आता कालवण शिजले का बघूया। त्याच्या अगोदर मी माझ्या चिमूची आणि डमरूची पिल्लं तुम्हाला दाखवते। पहिला मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यास खूप छोटे छोटे होत्या। आता त्यांना ही पिल्लं झालीत छोटी छोटी। चिनूला 4 झालेत बाळ, आणि डमरूला 2। हे बघा खूप सुंदर आहेत। इथं एक झोपले, हे पण चिनूचंच आहे, आणि डमरूची बाहेर झोपले कटाड्यावर। हे मेघा आहे आमची, आणि हे आमच्या डमरीची पिल्ली झोपले। ते 2 लेखी झाल्यात डमरीला। ही एक झोपली, खेळून खेळून दमली। हा पिल्लू आमचा, ही डमरू, ही आमची डमरू आहे। मस्त झाले बघा चुलीवरती। 7 ते 8 मिनटं होऊन गेली। चुलीवर काय फारसा वेळ लागत नाही। आता आपल्याला कालवण काढून घ्यायचं चुलीवरचं मच्छीचं। मस्तपैकी गरमागरम चुलीवरचं मच्छीचं कालवण तयार आहे खाण्यासाठी। मस्त तरीदार झाले बघा किती, आणि खायला पण एवढं सुंदर लागतं आहे, भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर। तर नक्की तुम्ही गावाला गेल्यावर नक्की असंच ट्राय करा, चुलीवरचं कालवण खूप छान लागतं। आणि कसं झालं ते मला नक्की सांगा। व्हिडिओ लाईक शेअर जरूर करा।